नमस्कार गावातल्यानो, मी संजू. आम्ही सिंधुदुर्गकर या चॅनेलवर तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्या इकडे नवमीचो कार्यक्रम म्हणजे नवरात्र सध्या सुरू आहे, तुमका माहितच आहे बरोबर. घटस्थापना झाली. घटस्थापनेचो पण मी व्हिडिओ पूर्ण काढलेलो आहे. कशी घटस्थापना करतात आमच्या घराकडे तो व्हिडिओ होयो, तर मी त्याची पण लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. जो व्हिडिओ बघून झाल्यावर तुम्ही घटस्थापनेचा व्हिडिओ डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन बघू शकता. तर आता सांगूची गोष्ट काय, आज नवमी असा आणि आज आमच्या घराकडचे घट उठले बरोबर. मग घट उठले त्याचा पण कार्यक्रम सगळं कसं होता तो पण मी पूर्ण शूट केलाय, पण तो कार्यक्रम मी 1-2 दिवसात टाकतलाय. पण आज गरबा असा आमच्या इकडे ओरशी, तर थंय मोठो एक गरबा भरता. तर थंय आपल्या गावात जाऊचा असा आणि थंय किती मोठ्या प्रमाणात गरबा भरता, कसो गरबाचो कार्यक्रम असता, थंयची देवी कशी असता, केवढी मोठी असता, या सगळा आज माका या व्हिडिओतनं तुमका दाखवचा बरोबर. मग व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडलो तर नक्की व्हिडिओ एक लाईक करा आणि चॅनेलवर जर नवीन इला असलास ना तर चॅनेल आधी सबस्क्राईब करा आणि घंटा दाबा. घंटा दाबलास की काय होतला, मी जेव्हा पण पुढे कधी व्हिडिओ टाकीन ना त्याचं नोटिफिकेशन तुमका सगळ्यात पहिला मिळतला. आणि आमचो चॅनेल फेसबुक आणि इंस्टाग्राम वर पण असा, त्याचे पण लिंक डिस्क्रिप्शन मध्येच असत. थंय जाऊन तुम्ही फॉलो आणि लाईक करू शकता त्या दोन्ही जागेवर. मग तुमका इतरही बारीक सारीक अपडेट कायम मिळत राहते. तर चला आता जास्त वेळ काढूया नको, डायरेक्ट ओरशीक जाऊया चला. घुमता रुपरुम झुमता हैया ने चोरेया गोरिता में मनराली धा मोहिरा. घुमता रुपरुम झुमता हैया. हे आता ओरस पाट्यावर पोहोचलो आम्ही. हैन राईट मारून सरळ पारकरांच्या मोठो गरबा भरता हे आपल्या जाऊचा. जगमगती चमकी है अंधारिया रातों जगमगती चमकी रे. अंधारी अजवाड़ी तमें उठे हमती रे. चांदो वादळ पाछळ जाता देवीच्या दय गरबा करू आणि बघू किती गर्दी आहे बघा. चला आता सगळ्यात पहिला आपण देवीचं दर्शन घेऊया आणि मग तुमका बाकीचा दाखवतोय. देवीच्या बाजूकर गरबा करतात, तर आता गरबा एन्जॉय करा. मी काय बोलणार नाही मध्ये. तड़प तड़प के कह रहा है
बघलाच गावातल्यानो मी तुमका उरशीत नेलंय, दाखवलंय तिकडचे गरबा कसे असतात, देवीचं पण दर्शन दिलं. तर अशा प्रकारे आमच्या ओरस शहरात गरबा भरवले जातात इतक्या मोठ्या प्रमाणावर. आता जर व्हिडिओ तुमका आवडलोय तर व्हिडिओ लाईक केल्याशिवाय जाऊ नका आणि नुसतं व्हिडिओ बघूच नका, बाकीच्यांका शेअर पण करा म्हणजे बाकीच्यांका समजान दे आपल्या कोकणात नक्की काय काय असतात. बरोबर. मग आणि तुमका मागे सांगितलंय काय फेसबुक आणि इंस्टाग्रामची लिंक दिलेली असत, थंय जाऊन फॉलो आणि लाईक करा म्हणजे तुमका बारीक सारीक अपडेट मिळत राहतले. चला आता आजच्या व्हिडिओ इतक्याच होता. भेटूया पुढच्या व्हिडिओ. पुढचा आता आमच्या दसऱ्याचा व्हिडिओ येतो, घराकडे साजरो केलं होतं, तुम्ही करून ठेवलंय व्हिडिओ, फक्त अपलोड करूचा. चला आजच्या व्हिडिओ इतक्याच. भेटूया पुढच्या काहीच्या तरी व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या आपण. चला.